ऑर्गॅनिक मॉर्निंग मित्रांनो, आपण पाहत ॲग्रोव्हेट ऑर्गॅनिकच्या या चॅनलमध्ये ऑर्गॅनिक भारत मिशनमध्ये मी आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो। गाई आणि गाईविषयी आपण अनेक गोष्टी सेंद्रिय शेतीमध्ये बघतो। सेंद्रिय शेतीतला आद्य दैवत हे आपली गोमाता आहे। गोमातेवरती अनेक औषध निर्मिती आता खूप मोठ्या प्रमाणामध्ये शोध आपण पाहिलेले बघतोय। आता याच गोष्टीवरती अनेक दिवसापासून बरेच शेतकरी सेंद्रिय शेतीमध्ये गायीच्या गोमूत्राचा विविध प्रकारे प्रयोग करतात। तर ह्या गोमूत्रामध्ये नक्की काय आहे आणि कशामुळे ह्या गोमूत्राचा इतका फायदा होतो आणि ते गोमूत्र आपल्याला जर फवारणी करायची असेल तर ती कशा पद्धतीने किती लिटर पाण्याला किती गोमूत्र वापरावे या सर्वांची माहिती आपण सविस्तरपणे बघूया। चला तर मग आज सुरू करूयात आपला महत्त्वाचा विषय, गोमूत्राच्या वापराने रोग आणि किडीचे नियंत्रण कशा पद्धतीने करावं। मित्रांनो, थोडक्यात आपण माहिती बघूयात। केवळ देशी गायींचेच मूत्र वापरावे असं काही नाही आहे, तर देशी गोवंशातील कोणतेही गोमूत्र आपल्याला चालेल, पण देशी गोवंशातलं, ते परदेशातलं नाही पाहिजे, हे इथे लक्षात ठेवा। ती गाय छोटी असू द्या, मोठी असू द्या, ती वयस्कर झालेली असू द्या, तिची छोटी छोटी बछडे असू द्या, पाडा असू द्या, बैल असू द्या, या सगळ्यांचं गोमूत्र तेवढ्याच तीव्रतेचं असलेलं या प्रमाणात जाणवलेलं आहे। आता कमी अधिक प्रमाणात थोडंसं त्याच्यामध्ये आपल्याला जाणवतं, पण देशी गायीचे मूत्र आपल्याला असताना ती गाय 24 तास गोठ्यात बांधलेली नसावी, ती मोकळ्या वातावरणात कुरणामध्ये वनामध्ये चरणारी असावी। गाभण गाय असेल तर तिच्या गोमूत्रामध्ये हार्मोन्स असतात, त्याच्यामुळे वनस्पती निरोगी राहण्यास मदत होते। गोमूत्र साठवत असताना ते काळी कचरा शेण मिश्रित नसावे, ते स्वच्छ फडक्यामधून गाळून ठेवायला पाहिजे। गोमूत्र जुने तितके चांगले, जेवढं तुमचं गोमूत्र जुनं असेल तेवढं ते चांगलं असणार आहे। मग ते ठेवण्याची एक विशिष्ट पद्धत आहे, त्याच्यावरती सुद्धा आपण पुढे चालून बोलणार आहोत। ते स्टील किंवा धातूच्या भांड्यामध्ये ठेवू नये, ते पारदर्शक काचेच्या किंवा मातीच्या मडक्यामध्ये झाकून ठेवावं, किंवा त्याला ठेवण्यासाठी जर आपण काचेच्या ज्या बॉटल आहेत त्या प्रत्येक बॉटलमध्ये तुम्ही गोमूत्र ठेवलं आणि त्याच्यावरती तारीख लिहून जर ठेवली तर सगळ्यात जुनं गोमूत्र कोणतं आहे हे तुम्हाला किडी आल्याच्या नंतर लक्षात येईल। ही नक्की प्रक्रिया करा आणि आम्हाला कमेंट करून सांगा की याच्याबद्दल तुम्हाला फायदा झाला आहे की नाही झाला। मित्रांनो, पिकांना कीड व जीवाणूजन्य आजार होण्याची शक्यता असते, त्यावर गोमूत्राचा वापर अगदी रामबाण आहे। मित्रांनो, आपण बऱ्याच वेळा सांगतो की आपल्या शेतीमध्ये 33 कोटी देव हे बसलेले आहेत। मित्रांनो, 33 कोटी देव म्हणजेच हेच गोमूत्रातले 33 प्रकारचे घटक आहेत। त्याचा परिणाम म्हणून किडी, बुरशीजन्य व विषाणूजन्य रोग पळून जातात। सर्व अन्नाचे योग्यरित्या ज्वलन करून शक्ती निर्माण करण्याचं काम या गोमूत्रामध्ये आहे। गोमूत्राचं आपण जेवढी माहिती घेणार तेवढी कमी आहे। आज या क्षेत्रामध्ये गोमूत्रावरती खूप सगळे प्रयोग सुरुवात झालेले आहेत, त्याच्यातल्याच महत्त्वाच्या काही गोष्टी आपण आज बघणार आहोत। गोमूत्र हा विषाणू व कवनाशक म्हणून सुद्धा वापरला जातो। गोमूत्रात काय काय आहे तर फिनॉल, कॅटकॉल व सल्फर या घटकांमुळे रोग व किडींचे नियंत्रण होत असते। गोमूत्रामध्ये गंधक सुद्धा आहे। गोमूत्रामध्ये नत्र, स्फुरत, पालाश, लोह, कॅल्शियम, सोडियम इत्यादी पदार्थ असतात, ते वनस्पतीला निरोगी आणि सशक्त ठेवण्यास मदत करतात। गोमूत्रामध्ये मॅग्नीज, कार्बोलिक ॲसिड तसेच कीटकनाशकाचे काम करतात, त्यामुळे कीड निर्मितीसुद्धा आपल्या जी प्रजनन संस्था आहे ती सुद्धा गोमूत्रामुळे खूप मोठ्या प्रमाणामध्ये थांबते। गोमूत्रामध्ये तांबे असतं, तर हे तांबे काय करतं, सजीवांच्या चयापचय क्रियेत तांबे या सूक्ष्म मूलद्रव्याची निर्मिती होत असते, त्यामुळे त्याचे आपल्याला वैशिष्ट्ये दिसतात। पहिलं काय आहे ते तांबयुक्त जर गोमूत्र जर आपण घेतलं ते मोरचुदाचं जे आहे ते कीटकनाशकाचं म्हणून काम करतं। दुसरं जी त्याच्यात एक गोष्ट म्हणजे आपण जर बघितली तर विश्वामध्ये विद्युत चुंबकीय लहरी असतात, की जसं तांब्याच्या गुणधर्मामुळे त्या लहरींचा स्वीकार वनस्पतीकडून मोठ्या प्रमाणात होतो, त्यामुळे वनस्पती शक्ती तयार होते आणि वनस्पतींची सशक्त व निरोगी राहते। मित्रांनो, ही सगळ्यात मोठी ताकद या गोमूत्रामुळे आपल्या वनस्पतीमध्ये येत असते। वनस्पतीमध्येच या तांब्याचे रूपांतर सुवर्णाक्षरामध्ये केले जाते। आता हा खूप मोठा संशोधनाचा भाग आहे, पण ही गोष्ट लक्षात ठेवा की त्या सुवर्णाक्षरामुळेच वनस्पती तजेलदार निरोगी राहते। हे गोमूत्रामध्ये सांगितलेले वैशिष्ट्य आहे। मित्रांनो, आता मी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे की गोमूत्र वापरायचं कसं। तर 15 लिटर पाणी आपला जो पंप आहे त्या पाण्यामध्ये आपल्याला देशी गोमूत्र घ्यायचं आहे। मूत्र देशीच असलं पाहिजे हे लक्षात ठेवा। ते 100 ते 150 ml आपण मिसळून ते औषध फवारणी करू शकतो, त्याप्रमाणे आपण ते पंपाने सुद्धा फवारणी करता येईल। 1 एकर शेतासाठी 4 ते 5 पंप लागतात। गोमूत्र फवारण्याची वेळ शक्यतो मित्रांनो, हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, 10 पूर्वी आणि संध्याकाळी 4 नंतर, म्हणजे सकाळी आणि संध्याकाळीच करायचे आहे।
त्यानंतर देशी बैलाचे जे मूत्र असतं ते 70 ते 100 मिली म्हणजे 15 लिटर पंपामध्ये आपल्याला घ्यायचं आहे. आणि जर गाईचं असेल तर ते 100 ते 150 ml घ्यायचं आहे. आणि बैलाचं असेल तर ते थोडंसं कमी घ्यायचं आहे. जर 8 दिवसांनी जर आपण हे सातत्य जर केलं तर तुमच्या कोणत्याही पिकांना अप्रतिम रिझल्ट आल्याशिवाय राहत नाहीत. मित्रांनो, धन्यवाद. तुम्ही आमच्या चॅनलवर पहिल्यांदाच आलेला असाल तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. आमची ऑर्गॅनिक भारत मिशनमध्ये आपल्याला वेळोवेळी आम्ही मदत करत असतो. आमचा या कार्यक्रमासाठी आपण उदंड असा प्रतिसाद दिलेला आहे. तर याच पुढे आपलेही काही कार्यक्रम आमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी नक्कीच आमच्या कार्यक्रमाला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या वेळेस अनेक गोष्टीच्या सेंद्रिय शेती घेऊन. धन्यवाद मित्रांनो.